विदर्भ में इस समय सूरज आग उगल रहा है। इसके लिए उपराजधानी नागपुर में वितरण विभाग ने पावर स्टेशन में चारों तरफ कूलर लगाकर ट्रांसफार्मर को ठंडा रखने की योजना बनाई है। सूरज के तापमान के कारण ट्रांसफार्मर खराब हो सकता है या उसमें आग भी लग सकती है। इसके लिए महावितरण विभाग शहर के हर सब स्टेशन पर सुबह से शाम तक कूलर लगाकर ट्रांसफार्मर को ठंडा रखने का काम कर रहा है। ट्रान्सफॉर्मरला हा जो कूलर लावतो त्याचा एकच आहे की हा उन्हापासून आणि ओव्हरलोडमुळे जो हीटअप होत आहे कूलर आमच्या ट्रान्सफॉर्मर याला थंड ठेवण्यासाठी। थंड ठेवल्यामुळे काय होते की आमचं जो ऑइल टेम्परेचर हा आटोक्यात राहतो, नॉर्मल राहतो, आणि नॉर्मल राहिल्यामुळे आमचा जो सप्लाय हा सुरळीत राहील। जर जास्त जर ट्रान्सफॉर्मर हीटअप झाला, ऑइल टेम्परेचर जर हीटअप झालं तर ट्रीप होण्याची शक्यता राहतो, आणि ट्रीप जर झालं तर पूर्ण लोकांना आमच्या याच्यापासून अडथळा त्यांना इंटरप्शन होईल विजेपासून। तर ही वीज सुरळीत राहण्यासाठी, ह्या ट्रान्सफॉर्मर सुरळीत राहण्यासाठी हा आम्ही प्रत्येक वर्षीला ट्रान्सफॉर्मरला कूलर लावतो।